वातावरणामध्ये होणाऱ्या बदलामुळे किंवा सीझन बदलत असताना जे चेंजेस होत आहेत, जसं की आता ऑक्टोबर महिन्यामध्ये दुपारी कडक ऊन आहे, पाऊस पण पडत आहे आणि थोडीशी थंडी पण आहे. हा जो ऋतुसंधिकाल काल आहे, याच्यामध्ये ज्या व्यक्तींची, ज्या मुलांची रोगप्रतिकार शक्ती कमी असते, त्यांना वारंवार होणारा सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी किंवा इंडायजेशन होणे, भूक न लागणे, त्या अशा पद्धतीच्या तक्रारी रिपीटेडली येत असतात. मग आपल्याला कंटिन्यू त्यांना अँटीबायोटिक द्यावं लागतं किंवा एखादी पेन किलर, अँटॅसिड अशा पद्धतीची औषधं सतत द्यावी लागतात, जी की त्यांच्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतात. मग अशा कंडिशनमध्ये आयुर्वेदिकमध्ये काही औषधं आहेत की जी तुम्ही त्यांना देऊन तो एपिसोड हा लगेच कव्हर पण करू शकता आणि रिपीटेडली त्याचे होण्याचे चान्सेस कमी होऊन जातात, कारण की ही औषधं त्या व्यक्तींची किंवा त्या मुलाची रोगप्रतिकार शक्ती वाढवायला पण मदत करतात. अशी कोणती औषधं आहेत, चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. सर्वात पहिलं औषध जे आहे ते म्हणजे की महासुदर्शन काढा. महासुदर्शन काढा हा सर्व प्रकारच्या तापावर काम करणारा एक सुंदर असा आयुर्वेदिक औषध आहे. व्हायरल फीवर आहे, सीझनल फीवर आहे, वारंवार येणारा कोणत्याही कारणामुळे ताप आहे, तुम्ही महासुदर्शन काढा त्यांना देऊन पहा. त्यांचा ताप लवकर कमी व्हायला मदत होतो आणि रिपीटेडली येणारे तापाचं जे आपण म्हणतो की एक सायकल जी आहे ती ब्रेक व्हायला मदत होते. दुसरं की तापामध्ये असणारी अंगदुखी, कधी कधी ताप येत नाही, फक्तच अंग मोडून आलेलं असतं, अंग भरपूर दुखत असतं. चिकनगुन्या किंवा गोचिड ताप अशा कंडिशनमध्ये सुद्धा बॉडी पेन जास्त असतं आणि ताप कमी असतो. या कंडिशनमध्ये पण तुम्ही महासुदर्शन काढा वापरू शकता. भूक न लागणे, तापाच्या आधी किंवा ताप येऊन गेल्यानंतर भूक व्यवस्थित लागत नसेल, त्या कंडिशनमध्ये सुद्धा महासुदर्शन काढा तुम्ही देऊ शकतात. किंवा काही काळासाठी किंवा काही कारणामुळे जर का तुम्हाला अचानकच भूक लागायची कमी झालेली आहे, पोट भरल्यासारखं वाटतंय, पोट गच्च वाटतंय, अशा कंडिशनमध्ये महासुदर्शन काढा तुम्ही भूक लागण्यासाठी पण वापरू शकता. याचा डोस लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत 10 ml पासून 20 ml पर्यंत वापरला जातो. दिवसातून 2 किंवा 3 वेळा हे तुमच्या आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर ठरवतात की याचा डोस किती गेला पाहिजे आणि तो किती इफेक्टिव्ह ठरेल. साधारणतः ड्युरेशन एक 3 दिवसापासून ते 7 दिवसापर्यंत, याच्यापेक्षा जास्त हा देऊ नये. दुसरं महत्वाचं औषध आहे सीतोपलादी चूर्ण. बऱ्याचशा लोकांना ऐकून माहित असेल की खोकल्यावरचं हे आयुर्वेदिक औषध आहे. सर्दी, खोकला, नाकातून पाणी येणे, शिंका भरपूर येणे, या कंडिशनमध्ये सीतोपलादी चूर्ण वापरलं जातं. त्यासोबतच ॲलर्जिक रायनायटिस म्हणजे की एखाद्या धूळ, फोडणीचा वास, वातावरणातील हवेचे चेंजेस याच्यामुळे सुद्धा जेव्हा सर्दी वारंवार होत असते, अशा कंडिशनमध्ये पण सीतोपलादी चूर्णाचा वापर होतो. डोळ्यांची आग होणे, डोळे खाजवणे, पायांची आग असणे, अशा कंडिशनमध्ये जेव्हा ही उष्णता वाढलेली असते, त्याच्यामध्ये पण एक ॲलर्जिक अँगल असू शकतो. त्या कंडिशनमध्ये पण सीतोपलादी चूर्णाचा उपयोग होताना दिसतो. अशक्तपणा, एखादा मोठा आजार होऊन गेलेला आहे, एखादं इन्फेक्शन मोठं होऊन गेलेलं आहे, टायफॉइड सारखा आजार असेल किंवा गुचिड ताप असेल, ही इन्फेक्शन 15-15 दिवस, 3-3 आठवडे चालतात आणि मग त्यानंतर एक अशक्तपणा शरीरामध्ये डेव्हलप होतो. तो अशक्तपणा कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही सीतोपलादी चूर्णाचा वापर करू शकता. म्हणजे फक्तच खोकला नाही, तर ॲलर्जिक रायनायटिस पासून ते तुमचा आपण म्हणतो की जनरलाइज विकनेस कमी करण्यासाठी या औषधाचा उपयोग तुम्ही करू शकता. पाव चमच्यापासून ते 1 ते 2 चमच्यापर्यंत याचा डोस आपण व्हॅरी करू शकतो पेशंटच्या वयानुसार आणि त्याच्या त्रासानुसार. याला मिक्स करण्यासाठी, या पावडरला मिक्स करण्यासाठी तुम्ही कोमट पाणी वापरू शकता किंवा मध. हे आयडियल आहे की कोणत्या पद्धतीने ते गेल्यानंतर त्याचे इफेक्ट बदलतात. पाण्यातून गेल्यानंतर, कोमट पाण्यातून दिल्यानंतर त्याचा होणारा इफेक्ट वेगळा आहे आणि मधातून घेतल्यानंतर त्याचा होणारा इफेक्ट वेगळा आहे. हे कशातून घ्यायला पाहिजे हे औषध, हे तुम्हाला तुमच्या आयुर्वेदिक प्रॅक्टिशनरला विचारायचं आहे. तिसरं औषध आहे हनीटस सिरप. लहान मुलांमध्ये स्पेसिफिकली काही दिवस कोरडा खोकला असतो, त्याच्यामध्ये कफ पडत नाही आणि नंतरहून कफ पडायला चालू होतो. दोन्ही पद्धतीचा कफ असू द्या, हनीटस सिरप ही ते दोन्ही कंडिशनमध्ये काम करणारं औषध आहे. घशामध्ये इचिंग होत आहे, घशामध्ये टोचल्यासारखं होत आहे, गिळताना त्रास होतोय, खाण्याची इच्छा होत नाहीये, घसा लाल झालेला आहे, या कंडिशनमध्ये हनीटस सिरप तुम्ही वापरू शकता. ॲलर्जिक रायनायटिस नंतर येणारी कंडिशन असते तो म्हणजे की ॲलर्जिक खोकला किंवा आपण त्याला दम्याचा त्रास म्हणतो, पंप वगैरे वापरावा लागतो बऱ्याच वेळा लहान मुलांना. अशा कंडिशनमध्ये तुम्ही हनीटस सिरप त्यांना देऊ शकता. डोसेस थोडेसे हाय द्यावे लागतात, पण खोकला कमी व्हायला किंवा दम कमी लागायला मदत होते. आणि लहान मुलांमध्ये जर का जेवण न जाण्याची तक्रार येत असेल आणि विकनेस भरपूर असेल, तर या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही हनीटस सिरप तुमच्या डॉक्टरांना विचारून देऊ शकतात. याचा डोस जो आहे हा साधारणतः 5 ml पासून 15 ml पर्यंत एजनुसार व्हॅरी करावा लागतो. अशा पद्धतीने ही 3 बेसिक आयुर्वेदिक औषधं आहेत
की जी तुम्ही या सीझनमध्ये किंवा कोणत्याही सीझनमध्ये वारंवार ज्यांना या तक्रारी जाणवत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही वापरू शकतात. ही सेफ आहेत. फक्त एकदा तुमच्या आयुर्वेदिक प्रॅक्टिशनरला कन्सल्ट करा की यांचे डोसेस कसे ठेवायला पाहिजेत आणि किती दिवस हे द्यायला पाहिजे. तेवढं तुम्ही कन्फर्म करून ही तुम्ही सेफली घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी वापरू शकता. मी आशा करतो की या 3 औषधांबद्दलची जी माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल. इतरांपर्यंत पण नक्की पोहोचवा. धन्यवाद.